श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वती मातेला नमस्कार असो, श्री गुरुना नमस्कार असो। मारुतीशी युद्ध व सख्य, मारुतीची चिंता, अध्याय तिसरा। मारुतीशी युद्ध। बंग देश सोडून पुढे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्राच्या तिरा तिराने तिरते पाहत रामेश्वरास गेले। रामासा सेतू त्यांनी पाहिला। तो समुद्र स्नान करीत असता त्यांना तिथे एक वानर दिसला। आकाशात ढग जमू लागले होते व पाऊस पडू लागला होता। लगेच तो वानर एक दरड उकरून घर बांधून घरात राहण्यासाठी दगड रचू लागला। खरे म्हणजे तो वानर म्हणजे स्वत हनुमंत होते, पण त्यांनी लहान रूप घेतले होते। त्याचे खरे स्वरूप न कळता मच्छिंद्राने त्यांना चेष्टेने म्हटले, वा वा, फार लवकर शहाणा झालास। हा वरून पाऊस पडतोय आणि तू आता घर बांधणार? अरे तहान लागली की विहीर खांदतात का? मारुती म्हणाला, साधू महाराज, तुमच्या इतके ज्ञान कुठले हो आम्हाला? तुम्ही मोठे चतुर आहेत, तुमचे नाव तरी काय? मच्छिंद्र म्हणाला, मला जती म्हणतात, माझे नाव मच्छिंद्र आहे। पुढे मारुती म्हणाला, जती? जती म्हणजे काय? नाथ म्हणाले, अरे माझ्या अंगी योग शक्ती आहे म्हणून मला जती म्हणतात। वानरूपधारी मारुती म्हणाला, अरे वा, हा कोण दुसरा जती? हनुमंत हा एकच खरा यती अशी ख्याती आजपर्यंत ऐकली। हनुमंताजवळच मी राहत असे म्हणून मला त्याच्या शक्तीचा हजारावा हिस्सा तरी प्राप्त झाला आहे। तुझी शक्ती केवढी आहे ती दाखव, ती पटली तरच तू जती, नाही तर ते नाव टाकून दे, मी पण माझा प्रताप दाखवतो। मच्छिंद्राने ते आव्हान स्वीकारले व म्हटले, मान्य आहे, तू तुझा प्रताप दाखव। जय अलख निरंजन, जय दत्तगुरु। हनुमंत लगेच पर्वता पलीकडे गेले व त्यांनी प्रचंड रूप धारण करून एक पर्वत उचलून नाथावर फेकला। मारुतीचे खरे रूप माहीत नसलेले मच्छिंद्र तो कोसळणारा पर्वत पाहून समजून चुकले की हा वानर म्हणजे प्रत्यक्ष मारुतीच आहे। त्यांनी लगेच भस्म चिमूट हातात धरली व स्थिर हो, स्थिर हो असा आदेश त्या पर्वताला दिला। तेव्हा तो पर्वत अधांतरीच तरंगत राहिला। तिकडे मारुती डोंगरामागून डोंगरे फेकू लागले व ते सर्व अंतरिक्षातच तरंगू लागले। तेव्हा हा योगी आटोपत नाही म्हणून खवळून मारुती हातात डोंगर धरून त्यांच्यावर उड्डाण करू आले। पण मच्छिंद्रनाथाने समुद्रातलेच पाणी घेऊन वाताकर्षण अस्त्र मंत्रोळ त्यांच्या दिशेने ते पाणी फेकले। तेव्हा डोंगरासकट उंच हात धरलेला मारुती एकदम स्थिर झाला, त्यांना हलताच येईना। त्यांचे प्राणच कासावीस झाले। त्यांची ही अवस्था पाहून त्याचा पिता वायुदेव मच्छिंद्राला शरण आले व आपल्या पुत्रावर दया करून त्याची सुटका करण्याची त्यांनी त्याची अगदी काकुळतीने येऊन प्रार्थना केली। तेव्हा दया येऊन मच्छिंद्राने मारुतीला सोडले। मग वायू व मारुती त्यांच्या समोर आले। वायू मारुतीला म्हणाला, मुला, या सिद्धाने आपल्यांना बांधून टाकले, कारण त्यांच्याजवळ गुरु भक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे। ईश्वर, गुरु व मंत्र यांची वाणी अमोघ असते। गुरु भक्ती व ईश्वर भक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पाडते। चल आपण त्यांच्याजवळ सख्य करू, असे म्हणत त्यांनी व मारुतीनेही मच्छिंद्राला नमस्कार केला। मच्छिंद्राने म्हटले, मला तुमचे सखे हवे, मला तुम्ही सहाय्य करावे।
ते दोघेही सह्य करण्यास कबूल झाले. मग मच्छिंद्राने मारुतीला विचारले, मी आता पुढे तीर्थयात्रेला जात आहे, पण एक शंका मनात आली ते विचारतो. मार्तंड पर्वतावर तू मला अनुकूल झालास, शाबरी विद्येतही मदत केलीस, असे असता तिथे पुन्हा माझ्या विरुद्ध का युद्ध केलेस? मारुती हसून म्हणाले, मच्छिंद्रनाथा, तुम्ही समुद्र स्नान करीत होते तेव्हा मी तुम्हाला ओळखलेच होते. तुमची बल परीक्षा पाहिली मी. येथून पुढे फार कठीण प्रसंग येतील, त्यात तुम्ही टिकाव धरतात की नाही हे पाहिले. ते बोलणे ऐकून मच्छिंद्र आनंदित झाले. पण तेवढ्यात मारुती म्हणाले, कितीतरी वर्षे माझ्या मनावर एक मोठे ओझे आहे, ते तुम्ही दूर करतात की नाही? आपले सख्य झाले आहे तेव्हा नाही म्हणू नका. मच्छिंद्राने मान्य केले तेव्हा मारुती म्हणाले, पूर्वी काय झाले? रावण वध झाला, राक्षसांचा नाश झाला, राम प्रभू व सीता माये विमानात बसून अयोध्येस गेले, मीही त्यांच्या सह गेलो. माझ्या सेवेने सीता माये मजवर प्रसन्न होती. तिने मनाशी असे ठरविले की मारुतीला मोठे सदन बांधून द्यावे व लग्न करून द्यावे, त्यांना गृहस्थाश्रमाचे सुख लाभावे. तिचा भेद काही मला माहीत नव्हता. ती मला म्हणाली, हनुमंता, वायुपुत्रा, तू आम्हाला फार आवडतोस, माझे एक काम ऐकशील का? मी विचारले, काय काम आहे? ते म्हणाले, आधी हो म्हण, मग सांगले. मी हो म्हटले, मग ते म्हणाले, बघ, हो वचन दिले आहेस, उदात्त लोक वचन भंग करीत नाही, आता वचनाप्रमाणे वागले पाहिजे. मी पुन्न होय म्हटले तेव्हा तिने सांगितले, तू गृहस्थाश्रम स्वीकारावास, पत्नी बरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते, तुझा विवाह करून द्यावा असे मी ठरविले आहे. तिचे बोलणे ऐकून धक्काच बसला. मी राम प्रभूजवळ रडत रडत माझे गऱ्हाणे सांगितले तर ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नको, प्रत्येक युगाच्या चौघडीत आपल्याला जन्म घेऊन ठरविलेले कार्य करायचे असते. आतापर्यंत 98 राम झाले, 98 मारुती झाले, मी 99वा राम, तो 99वा मारुती, रावण सुद्धा 99वा, त्याचे राज्य संपले, राक्षसांचा नाश झाला, तुझी त्याला कारण झाला आहेस. राक्षस स्त्रियांनाही आता कोठे जावे? तू आता त्यांच्या राज्यात जा, विवाह कर. मी म्हणालो, प्रभू, मी ब्रह्मचारी, माझ्यापासून त्यांना काय प्राप्त होणार? मला स्त्री संघाचे पाप करायला का लावता? राम म्हणाले, मारुती, तुझी शक्ती ऊर्ध्व आहे, तुझ्या नुसत्या बहु कारणे सुद्धा स्त्रियांच्या ठिकाणी गर्भ बीज धारण होऊन त्यांना पुत्र प्राप्ती होईल. तसे झाले तर तुझे ब्रह्मचर्य न ढळता तुला दोषही लागणार नाही. राम प्रभूंनी अशा रीतीने जरी सांगितले तरी माझे मन तयार होईना. पण राम व सीता यांनी मला स्त्री राज्यात जायला लावले. तो देश पर्वत वैशिष्ट होता, तिथे सर्व स्त्रियांस होत्या, मेनका म्हणून तिथे राणी होती. मी तिथे गेलो, तिथील स्त्रियांना पुरुष कसा असतो माहीत नव्हते. माझ्या बहू कारणे मेनकेस व इतर स्त्रियांनाही गर्भ राहिले व पुरुष संतती प्राप्त न होता कन्या प्राप्त झाल्या. मेनकेने मात्र माझ्याजवळ प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला. पण जन्मापासूनच अचल व अभेद्य सुवर्ण कोपीन धारण केलेला मी तिची इच्छा पूर्ण करणे मला अशक्य होते. तेव्हा तिला मी म्हटले, ऊ परिचर वसूचा पुत्र म्हणून
कवी नारायण ऋषीस पुढे अवतार घेणार आहेत. मच्छिंद्रनाथ म्हणून ते अत्यंत समर्थ योगी होते. ते इथे येतील, तेच तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला ते वचन दिले, ते आता तू माझ्यासाठी पूर्ण कर. मच्छिंद्र म्हणाले, मारुती मला भलत्या संकटात पाडू नकोस. स्त्री संग आणि मला छे ब्रह्मदेव, नारद, इंद्र, रावण, शंकर, विश्वामित्र यांची स्त्रीच्या अभिलाषामुळे काय गत झाली ती काय मला माहित नाही. नको नको, मला हे भलतेच काम करायला लावू नकोस. मारुती म्हणाला, ते काही नाही. मच्छिंद्रा, तुम्हाला हे काम करून माझ्यासाठी वचनातून सुटका करावीच लागेल. तुमच्यापासून तिला मीननाथ नावाचा मुलगा होणार आहे व तो उपरिचर वसूचा अवतार असेल हे अटळ आहे. मच्छिंद्राने मारुतीशी पुष्कळ वाद केला, पण शेवटी त्यांच्याकडून मारुतीने मान्य करून घेतलेच. मात्र आधी मी सर्व तीर्थयात्रा करून येतो व मगच तुझे कार्य करण्यासाठी स्त्री राज्यात जातो, अशी सोडवणूक मच्छिंद्राने करून घेतली. एवढे बोलणे झाले आणि वायू व मारुती तिथून निघून गेले. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करण्यासाठी प्रवास करू लागले. फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने शत्रूचा पाडाव होईल, मूठ मारलेली असली तर ती बाधा दूर होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय 3 संपूर्ण.